नमस्कार, गृहिणी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण प्रॉन्स राईस बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी आलं लसूणची पेस्ट करून घेणार आहे. त्याच्यासाठी ह्या मी 15 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 6-7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आले एवढे घेतलेले आहेत तुकडे, आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे. तर ह्याच्या पण पेस्ट करून घेणार आहोत. हे तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे मिरची कमी जास्त करू शकता, कारण वरून आपल्याला लाल तिखट पण टाकायचं आहे. आणि मी राईससाठी हे प्रॉन्स राईससाठी ह्या अर्धा किलो बासमती तांदूळ अर्धा तास चांगले स्वच्छ धुवून भिजवून घेतलेले आहेत. त्याच्या ग्रेव्हीसाठी आपण हा एवढा मोठा कांदा एक उभा चिरून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर छोटे कांदे असतील तर 2 घ्या उभे चिरून. आणि हा एवढा टॉमॅटो घेतलेला आहे, म्हणजे हे टॉमॅटो 2 टॉमॅटो आहेत, हे असे लांब लांब चिरून घेतलेले आहे. आणि हा एक मोठा कांदा लांब लांब चिरून घेतलेला आहे. हा फोडणीसाठी आपण वापरणार आहोत. राईस शिजवण्यासाठी मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 4 चमचा मीठ टाकणार आहोत. चार चमचे मीठ टाकलेले आहे. अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकणार आहे. तुम्ही त्याच्यासाठी फूड कलर वापरू शकता, मार्केटमध्ये मिळतो तो फूड कलर वापरू शकता. मी वापरत नाही म्हणून मी हळद टाकलेली आहे. आणि आपण हे 2 तेजपत्त्याची पानं टाकणार आहोत. तुम्ही याच्यात खडा मसालासुद्धा टाकू शकता. आता आपण हे मिक्स करून घेऊया. हे आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि याला उकळी आली की आपण याच्यामध्ये भात टाकणार आहोत. आता पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हा राईस टाकणार आहोत. हे बासमती तांदूळ आहेत अर्धा किलो, ते आपण टाकणार आहोत. आणि ते आपण 80% शिजवून घ्यायचे आहेत. जास्त शिजवायचे नाहीत, पूर्ण शिजवायचे नाही आहे, थोडे कच्चे ठेवायचे आहेत. हे आपण शिजवून घेऊया आता तांदूळ. एकीकडे आपण तांदूळ शिजत ठेवलेले आहेत, तोपर्यंत आपण इथे या भांड्यामध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. म्हणजे मोठे 2-3 चमचे तेल घ्या. आणि त्याच्यामध्ये हा आपण एक मोठा अख्खा चिरलेला कांदा टाकणार आहोत उभा. आणि तो आपण चांगला परतवून घेणार आहोत. चांगला तांबूस तपकिरी रंगावर आपण परतवून घेऊया आणि सॉफ्ट करून घेऊया. आपले तांदूळ शिजलेले आहेत. हे बघा, जास्त शिजवून नाही घ्यायचे आहेत, 80% शिजवायचे आहेत. आणि बाकी नंतर आपण कोळंबीवर टाकल्यानंतर भात शिजवून घेणार आहोत थोडा वाफेवर. तर आता हे आपलं तयार झालेलं आहे. आता हे आपण भात गाळून घेऊया. याच्यातलं आपण पाणी काढून टाकणार आहोत आणि भात चांगला गाळून घेणार आहोत. आपला कांदा चांगला सॉफ्ट झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट करून घेतली आहे, ही आपण टाकणार आहोत. ही 1 वाटी पेस्ट झाली. ती पण आपण चांगली परतवून घेणार आहोत. तुम्हाला तिखट नको असेल तर तुम्ही मिरच्या कमी टाका. चांगलं परतवून घेऊया आपण मिक्स करून.
आपली आलं लसूणची पेस्ट पण चांगली परतवून झालेली आहे. आता आपण जे 2 टोमॅटो चिरले होते उभे ते टाकणार आहोत आपण आणि ते पण चांगले परतवून सॉफ्ट करून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत आपण. आता आपले टोमॅटो कांदे वगैरे चांगले शिजलेले आहेत. तुम्ही टोमॅटो बारीक चिरून टाकलात तरी चालतील. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. हळद टाकणार आहोत अर्धा चमचा, गरम मसाल्याची पावडर अर्धा चमचा टाकणार आहोत आणि लाल तिखट एक दीड चमचा लाल तिखट टाकलेलं आहे, कारण आपण हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत, आलं लसूण पण आहे, त्याच्यामुळे तिखट होऊ शकतं. तर तुम्ही पण लाल तिखट आहे ते कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आपण एवढी कोळंबी घेतलेली आहे, ही बघा एवढी. आता ही आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि आपण मिक्स करून घेऊया. तुम्हाला मध्ये फोडणीमध्ये खडा मसाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. मी टाकलेला नाही आहे, मी गरम मसाल्याची पावडर टाकलेली आहे. तर हे आता आपण थोडा वेळ पाणी घालून शिजत ठेवणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे मीठ घालूया. मीठ पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कमी जास्त. तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता. ते पण आपण मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. हे मी गरम पाणी टाकलेलं आहे. हे आपण शिजत ठेवणार आहोत. आता गॅस बारीक करून आपण झाकण लावून त्याच्यावर शिजत ठेवणार आहोत. आपण हे शिजवून घेऊया. याच्यामध्ये आपण अर्धा चमचा धन्या जिऱ्याची पावडर पण टाकणार आहोत. मी मगाशी टाकली नव्हती. आपण ती पण आपण मिक्स करून घेऊया. आणि आपली आता ही कोळंबी शिजलेली आहेत. हे बघा, हे आपले प्रॉन्स शिजलेले आहेत. आपला मसाला पण सगळा चांगला मिक्स झालेला आहे, शिजवून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये तांदूळ टाकणार आहोत. मी याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलं होतं. आपण भात याच्यामध्ये गाळून घेतला होता, ह्या गाळणीमध्ये. हा बघा, आपण भात याच्यामध्ये गाळून घेतलेला आहे, पाणी काढून टाकलेलं आहे. आणि आता तांदूळ आहेत. आता हे आपण आपली ग्रेव्ही तयार आहे, त्याच्यामध्ये आपण हे तांदूळ घालणार आहोत. आपली ग्रेव्ही तयार आहे. मी त्याच्यात अजून अर्धा ग्लास पाणी घातलेलं होतं. आपले तांदूळ अर्धा किलो आहेत. तर मी कोळंबी पण अर्धा किलो घेतलेली होती आणि कोळंबी मोठी होती.
मी सर्व तांदूळ टाकलेले आहेत. आता आपण हे 10 मिनटं गॅस कमी करून वाफवून घेणार आहोत. आता आपला राईस तयार झालेला आहे. हा बघा, शिजलेला आहे चांगला. याच्यावरून आपण कोथिंबीर टाकूया. तुम्ही याच्यावर कांदा फ्राय करून सुद्धा टाकू शकता. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आपला प्रॉन्स राईस तयार आहे. आपला राईस तयार आहे. आता आपण हा राईस काढून घेणार आहोत. काढून घेताना ना इथून असं साईडने काढून घ्यायचं आहे. हे बघा, असं साईडने काढायचं भात. पहिला भात काढून घ्यायचा वरचा आणि त्याच्यावर नंतर ग्रेव्ही आणि प्रॉन्स टाकायचे. काढताना पहिला राईस खाली टाकायचा आणि त्याच्यावर प्रॉन्स ठेवायचे, म्हणजे ग्रेव्ही आणि प्रॉन्स हे ठेवायचे. अशा प्रकारे आपला प्रॉन्स राईस तयार आहे. तर तुम्ही करा, खा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढे जे बेल दिसते त्यावर क्लिक करा. धन्यवाद.